हॅलो एव्हरीवन, वेलकम टू तुझे एक्सेल विंग्स. आज जो काही JMFCचा पेपर झालेला आहे त्याबद्दल आन्सर की मी ते तुमच्यासाठी घेऊन आलेले आहे. आणि अजून MPSCची आन्सर की आलेली नाही आहे. बट सर्वांना इथे कन्फ्युजन आहेत काही क्वेश्चन्समध्ये. त्यामुळे मी इथे तुमच्यासाठी आन्सर डिस्कशन साठी हा व्हिडिओ अपलोड करत आहे. सर्वात महत्त्वाची गोष्ट म्हणजे पेपर भरपूर जणांना अवघडही गेला आहे. काही जणांना ॲव्हरेज तर काही जणांना चांगल्या प्रकारे स्कोअर करता आलेला आहे. जेवढेही काही स्टुडंट्स आणि व्ह्युअर्स आहेत सगळ्यांचे आन्सर कीसाठी मेसेजेस येत आहेत. सो ॲज युजल मी असो किंवा तुम्ही असो कोणीही आन्सर की काढली तर त्यामध्ये थोडेफार एक दोन क्वेश्चन्स चेंजेस होत असतात MPSC थ्रू. सो हा जो सेट आहे हा ए सेट आहे. ए सेटची मी आन्सर की इथे घेऊन आलेली आहे, सेट ए. पेपर थोडा लेंदी किंवा इलिस्ट्रेशन्स बेस्ड जास्त होता, त्यामुळे मे बी सर्वांना अवघड गेला असेल. बट सर्वात महत्त्वाचं म्हणजे मी जास्त वेळ घेणार नाही तरी सांगते की कन्सेप्च्युअल क्लॅरिटी इथे असणं अत्यंत गरजेचं होतं. कन्सेप्च्युअल क्लॅरिटी असेल तर तुम्ही हा पेपर चांगल्या प्रकारे सोडू शकता. किंवा मग कन्सेप्च्युअल क्लॅरिटी आहे तरी पण सगळ्यात महत्त्वाचं की रिव्हिजन जर नसेल तर रिव्हिजन बेस्ड सुद्धा हा होता पेपर. कारण यामध्ये जे काहीही प्रश्न विचारण्यात आले होते ते बेरॅक लँग्वेजेस होते, दुसरं कुठलेही प्रश्न इथे नव्हते. सो हा जो क्वेश्चन होता हा अमेंडमेंट, तर याचं जे आन्सर आहे याचा आन्सर जर आपण इंटरनेटवर शोधलं तर 90 डेज याचा आन्सर आहे. त्यानंतर हा जो सेकंड क्वेश्चन आहे तुम्ही तुमच्या पेपर बुकलेटनुसार चेक करून घ्या की कुठला सेट तुम्हाला आलेला आहे. यामध्ये याचं जे आन्सर आहे ते इथे कॅल्क्युलेटिंग फ्रॅक्शन्स सो 20 इयर्स आहे. हा प्रश्न फार सोपा होता, तुम्हाला माहिती आहे. त्यानंतर 3 जे आहे यामध्ये डिसऑनेस्ट मिसअप्रोप्रिएशन प्रॉपर्टी हे आन्सर इथे यायला हवं. मी अजूनही सांगते तुम्हाला की ॲज पर आम्ही तयार केलेली आन्सर की आहे, त्यामुळे एखादं क्वेश्चन इकडे तिकडे चुकीचा होऊ शकतो. आपण आपल्याला 2-3 दिवस वेळ आहे. MPSCची आन्सर कीची आपण वाट बघतोय. त्यामुळे आता सध्या यावर तुम्ही कॅल्क्युलेशन करू शकता. ठीक आहे? So, where two or more persons may sue or be sued in the name of a firm, and any of such a person dies during the pendency of the suit. सो याचं जे चारचं आन्सर आहे माझ्या मते 2 यायला पाहिजे. सो आन्सर 2 इथे येणं गरजेचं आहे. त्यानंतर आपण जर पुढे आलो, पुढे आल्यानंतर 5 या क्वेश्चनवर जर आलो तर डेफिनेटली तुम्हाला सगळ्यांनाच माहिती आहे याचं जे आन्सर आहे हे सिंपल मॉर्गेज यायला पाहिजे. त्यानंतर 6 वर आलो तर अंडर द ट्रान्सफर ऑफ प्रॉपर्टी ऍक्ट. सो ट्रान्सफर ऑफ प्रॉपर्टीचं जे काही हे आन्सर आहे, मी ते पेपर डिस्कशन नाही करणार आहे कारण खूप लेंदी व्हिडिओ होईल, त्यामुळे मी फास्ट आन्सर सांगते जे की मी नोटिंग करून घेतले आहे. तर याचं आन्सर जे आहे ते 4 यायला हवं. त्यानंतर फॉर ऑफेन्स पनिशेबल विथ डेफिनेटली याचं जे आन्सर आहे ते 6 मंथ्स हे आन्सर आहे. त्यानंतर हे जे आहे 8 नंबरचा जो क्वेश्चन आहे याचं 2 आन्सर माझ्या मते यायला पाहिजे. ए ॲज बोथ क्लेम. सो हे तुम्ही एकदा बघून घ्या की तुमचा आन्सर काय आला आहे आणि याचं आन्सर हे का यायला पाहिजे. डिस्कशनही करू नंतर कधी, पण आता सध्या सगळ्यांना आन्सर की हवी आहे त्यामुळे मी शॉर्ट व्हिडिओ बनवत आहे. तर हा जो आर्टिकल 236 आहे, सो 236 क्वेश्चन नंबर 9चं उत्तर 3 यायला पाहिजे. सो हे 3 याचा आन्सर आहे. त्यानंतर 10चं जे आन्सर आहे ते 12 मंथ्स हे आन्सर याचं आहे. ओके. सो माझाही एखादा क्वेश्चन चुकीचा असेल तर तुम्ही कमेंट मला करू शकतात की मॅम इथे आम्हाला थोडा डाऊट वाटते. कारण दिस इज माय आन्सर की मी अजून सांगते तुम्हाला. रिकव्हरी ऑफ पोझिशन्स 12 इयर्स यायला पाहिजे. इथे जरी मॉर्गेज असेल तरी रिकव्हरी ऑफ पोझिशन आहे. दिस इज नॉट फॉर द रिडिम्शन. सो दॅट्स वाय द आन्सर इज 12 इयर्स ओनली. अँड 12वर येऊया. 12मध्ये जे आहे ते शेड्यूल 7 आहे. इथे मला सुद्धा कन्फ्युजन झालेलं. 7th शेड्यूल आहे याचा आन्सर, 9th शेड्यूल नाही आहे. त्यानंतर 13मध्ये येऊया आपण. 13मध्ये जे आन्सर आहे तुमचं हे ओनली पिनल ऍक्शन हे आन्सर यायला पाहिजे. बोथ सिव्हिल अँड पिनल अँड ओनली सिव्हिल ऍक्शन, ओनली पिनल ऍक्शन्स इथे रिक्वायर्ड आन्सर आहे. त्यानंतर 14वर जर आलो तर ए सेटनुसार जे 14चं आहे बोथ येत आहेत, कारण बिकॉज त्याच्यामध्ये ट्रस्ट पण येतं, तर ए आणि बी आन्सर हे करेक्ट आहे. सो ए अँड बी बोथ आर करेक्ट आन्सर याचा आहे. त्यानंतर लिमिटेशन ऍक्ट डेफिनेशन्स ऑफ ए प्रिस्क्राइब्ड पिरियड.
The second answer is correct. That is the period of limitation computing. So त्यानंतर where the payment on account of debt of interest is made before the expiration of the period. So 16th answer इथे माझ्या मते 2 यायला पाहिजे. Fresh period of limitation shall be computed from time when payment was made. त्यानंतर आपण 17 जर आलो तर 17चं जे आन्सर आहे तर कोर्ट हॅव्हिंग अ ज्युरिस्डिक्शन ओव्हर एनी लोकल एरिया इन्क्वायर्ड इनटू अन ऑफेन्स. मला या प्रश्नामध्ये थोडेसे कन्फ्युजन आहे बिकॉज पिनल कोड सॉरी जे 17 होतं बट मी इथे बोथ हे सोडवलेलं आहे ए अँड बी बोथ आर करेक्ट. सो अनसर्टन नाही हा क्वेश्चन बरोबर आहे सॉरी दुसरा क्वेश्चन होता तो. सो इथे 17 बरोबर आहे ए अँड बी म्हणजे 3 आन्सर यायला पाहिजे तुमचा. त्यानंतर 18चा आन्सर सुद्धा ए अँड बी बोथ आर करेक्ट आहे. सो तुम्ही इथे 18चा जे आन्सर आहे हे आन्सर यायला हवं. त्यानंतर इथे 30 डेज 19चा आन्सर जे आहे ते तुमचं यस 30 डेज आहे. सॉरी 90 डेज आन्सर यायला पाहिजे. यस सूट फॉर द रिकव्हरी ऑफ पोझिशन शॅल इन्स्यू अगेन्स्ट टेनंट. सो दिस इज द 90 डेज आन्सर. अँड कम टू द नाव 20. हा जो क्वेश्चन आहे हा भरपूर जणांनी सोडवला नाही किंवा सोडवला तरी चुकला. तर 126 टीपी मधनं आलेला आहे सेक्शन 126. तर याचं जे आन्सर आहे त्याचं आन्सर 2 येतं. 2 जस्ट 1 मिनिट. तर याचं आन्सर 2 यायला पाहिजे. जे काही ही 20 हा तुमचा प्रश्न आहे. सो 20चं जे आन्सर आहे हे 2 येतं. The gift is partially to 25 rupees and A is entitled to receive lakh one of is conditional white. A gift is conditional therefore entire gift is white. Entire gift is white नाही आहे. पार्ट मध्ये ते व्हाईट होते. सो तुमचं आन्सर 2 इथे यायला पाहिजे. ऍक्च्युली हे माझंही चुकलंय. मी घरी आल्यानंतर बघितल्यावर मला कळलं. माझे सुद्धा मार्क्स निगेटिव्ह मध्ये गेलेले आहे. असं काही नाही निगेटिव्ह मध्ये जातातच थोडेफार तरी. त्यानंतर 21 मध्ये आपण आलो तर 21 मध्ये जे आन्सर आहे ते एक आन्सर तुमचं यायला पाहिजे. ए करेक्ट अँड बी नॉट करेक्ट. अ पर्सन्स कॅन गव्हर्नर टू अँड ड्युरिंग अ प्लेजर ऑफ प्राईम मिनिस्टर ते नसतं. सो एक आन्सर याचं आहे. त्यानंतर 22 वर अर्ज 5% ऍज इट इज दिलेला आहे रेंट कंट्रोल मध्ये. त्यानंतर ए पुट्स हँड इट इज अटेम्प्ट ऑफ थेफ्ट एक आन्सर याचं यायला पाहिजे. काही प्रश्न सोपे आहेत तर काही प्रश्न प्रॅक्टिकल बेस्ड आहे. कन्सेप्च्युअल क्लिअरिटीवर डिपेंड करतात. काही प्रश्नांमध्ये थोडंसं समोर फाल्स वगैरे आणि नंतर नॉट करेक्ट करेक्ट दिलं त्यामुळे सुद्धा भरपूर जणांची ते निगेटिव्ह मध्ये गेलेले आहे. तरी काळजी करू नका कारण प्रश्न जागा जेव्हाही जास्त असतात तेव्हा पेपर अवघड असतो आणि 63-64-5 पर्यंत कट ऑफ लागण्याची शक्यता आहे असं मला तरी वाटतं. या पलीकडे कट ऑफ जाणार नाही. त्यानंतर आपण 24 या प्रश्नाकडे वळलो तर ए अँड बी गार्डियन अँड लिगल हेअर्स बोथ यायला असायला हवं. तरी ही एमपीएससीची एकदा आन्सर केल्यानंतर कन्फर्म होणारच आहे आपल्याला. सो हे 3 मी आन्सर इथे सोडवलं आहे. 25 मधलं जे माझं आन्सर आहे ते 2 यायला हवं. इन क्रिमिनल केसेस प्रिव्हियस गुड कॅरेक्टर इज रिलेव्हंट अदरवाईज इट इज इरिलेव्हंटच आहे. ॲज इट इज तुम्ही जर 52 पासून सेक्शन जर एव्हिडन्स ऍक्टचे बघितले तर. सो 26 चं आन्सर आपण काढलं तर ऑल आर करेक्ट आहे. तर 4 आन्सर इथे यायला पाहिजे. त्यानंतर पुढे येऊया आपण 27 वर दॅट इज ओपिनियन ऑफ एक्सपर्ट अंडर सेक्शन 45 ऑफ द एव्हिडन्स. सो हे जे आन्सर आहे आर रिलेव्हंट आहे ओनली बिकॉज 55 पर्यंत यू नो दॅट ऑल आर द रिलेव्हंट आहे. त्यानंतर 28 ला जर आलो आपण तर क्वेश्चन 28 मध्ये आपल्याला दिसते की 30 इयर्स येस फॉर द गव्हर्नमेंट 30 इयर्स इथे दिलेला आहे. अँड 29 जे आन्सर आहे ऑल ऑफ दी करेक्ट आहे. तर हे आन्सर सोपा प्रश्न आहे. त्यानंतर ॲज पर द प्रिएम्बल ऑफ द कॉन्स्टिट्यूशन इंडिया द वर्ड इक्वॅलिटी दॅट इज स्टेटस अँड अपॉर्च्युनिटी दिस इज ऑल्सो सिम्पल. त्यानंतर हे जे तुमचा क्वेश्चन आहे 31 हा मे बी भरपूर जणांचा रॉंग झाला असेल. ॲज पर माय आन्सर मी इथे आन्सर जे आहे याचं 4 काढलेलं आहे. 4 आन्सर माझ्या मते आहे. आय डोंट नो की याच्यावर अजून काही वेगळ्या आपण इलस्ट्रेट करू शकतो का पण आता सध्या मी माझ्या परीने इथे 4 आन्सर काढलेला आहे. त्यानंतर 32 मध्ये जर आलो तर 2 हे आन्सर माझं येत आहे इथे. आणि त्यानंतर आपण 33 मध्ये जर आलो तर माझं आन्सर इथे 1 येत आहे. सो मी इथे एक आन्सर काढलेला आहे फॉर नॉट मोर दॅन 1 इयर.
येस. त्यानंतर 34चा आन्सर जे आहे हाऊस ब्रेकिंग आहे. दिस इज व्हेरी सिम्पल अगेन. सेकंड इथे आहे. सेकंड आन्सर तुमचं इथे यायला पाहिजे. त्यानंतर आपण 35 क्वेश्चन जर घेतला तर ऍक्च्युली विच ऑफ द फॉलोइंग इज फाल्स आधी म्हटलं आहे. ऍक्च्युली हा माझा क्वेश्चन चुकला आहे. गडबडीमध्ये मी फाल्स बघितलं नाही, त्यामुळे माझा हा सुद्धा निगेटिव्ह मध्ये गेला. अँड इंजंक्शन कॅन नॉट बी ग्रांटेड. सो याचं आन्सर जे आहे, वेन द प्लेंटिफ हॅज पर्सनल इंटरेस्ट इन द मॅटर, हे आन्सर इथे यायला पाहिजे. बिकॉज टू प्रिव्हेंट अ कंटिन्युइंग ब्रीच इज द प्लेंटिफ हॅज एक्वेन्सेस, हे पण आहे. आणि प्रिव्हेंट ब्रीच ऑफ कॉन्टॅक्ट परफॉर्मन्स विच वुड नॉट बी स्पेशली इनपुट्स. सो ब्रीच कॅन नॉट, हे पण आहे फाल्स येतं. कारण तिथे करतच नाही 41 नुसार. अँड टू रेस्टेड, सो इथे आन्सर जे आहे ते हे आन्सर इथे यायला पाहिजे. सो इथे थोडंसं कन्फ्युजन झालं. इवन मला सुद्धा कन्फ्युजन झालं होतं. सो दिस इज ऑल्सो रॉंग आन्सर. पण नंतर घरी आल्यावर प्रॉपरली बघितल्यानंतर कळलं की याचा आन्सर 2 आहे. त्यानंतर 36 मध्ये जर आलो आपण, डिसमिजल ऑफ सूट फॉर द स्पेसिफिक परफॉर्मन्स ऑफ द कॉन्ट्रॅक्ट पार्ट देअर ऑफ. सो याच्यामध्ये जे आहे ते डिसमिजल ऑफ सूट फॉर स्पेसिफिक परफॉर्मन्स ऑफ द कॉन्ट्रॅक्ट पार्ट देअर ऑफ, तर शॅल बार द प्लेंटिफ राईट टू सू फॉर द compensation for breach of such a contract or part, as the case may be, and shall not bar his right to sue for any other reliefs to which he may be entitled by reason of such a breach. So इथे not bar his right to sue म्हटलेलं आहे for any other relief to which he may be entitled by reason of. So याचं जे आन्सर आहे, ए ए करेक्ट, बी नॉट करेक्ट. जस्ट गिव्ह मी 1 मिनिट. मी काय सोडवलं ते मला बघू द्या 1 मिनिट. 36 36 that is not a not correct and b correct. A, so shall bar the plaintiffs dismissal of suit, जिथे सूट dismiss होतो आहे for a specific performance of the part of the contract, shall bar the plaintiff rights to sue. येस, इथे बार होतो प्लेंटिफला राईट टू सू फॉर द कंपन्सेशन फॉर ब्रीच ऑफ द कॉन्ट्रॅक्ट ऑर पार्ट, ॲज द केस मे बी. सो आय थिंक सो मला आता एक्झॅक्टली याचा आन्सर ए करेक्ट अँड बी करेक्ट, बोथ आर करेक्ट असं मला वाटत आहे. सो इथे मी आन्सर 2 करते आहे, पण यामध्ये मलाही थोडासा डाऊट आहे. ए अँड बी आर बोथ आर करेक्ट. मी आता आन्सर इथे करत आहे सध्या तरी. तर यामध्ये काही कोणाला कन्फ्युजन वाटलं तर प्लीज मलाही सजेस्ट करा. 36चा आन्सर जे आहे ते पुस्तक काढून बघितलं नाहीये ऍक्च्युली. त्यानंतर अंडर द कोड ऑफ सिव्हिल प्रोसिजर इन एक्झिक्युशन ऑफ ए डिक्री, द कोर्ट मे इन्स्टेड ऑफ डायरेक्टिंग, सो बोथ आहे यामध्ये ऍक्च्युली. 4ला हे आन्सर जे आहे ते माझं 4 आहे. निगोशिएबल इन्स्ट्रुमेंट प्लस शेअर इन कॉर्पोरेशन, हे तुम्ही आन्सर राईट आन्सर याचं 37चं हे आहे. त्यानंतर पुढे जर आलो आपण 38 वर, तर सेक्शन इथे जस्ट सेक्शन विचारलाय, सो फोर्स याचा आन्सर आहे. त्यानंतर याची जी अमेंडमेंट आहे 2019 आहे आणि यामध्ये ऑल आर द करेक्ट 40चा आन्सर आहे. त्यानंतर पुढे जर आलो 41 वर, तर हे जे आन्सर आहे, वेअर प्लेंटिफ इज मेड अ डिफेंडंट और डिफेंडंट इज मेड अ प्लेंटिफ इफेक्ट ऑफ सच इफेक्ट इफ द सूट शॅल बी रिगार्ड हिम बी डीम्ड to have been instituted when he was so made a party to the transportation. Period of limitation will not be affected. So it depends upon the direction of course. सो इथे याचं जे आन्सर आहे हे जस्ट गिव्ह मी 1 मिनिट, माझी आन्सर की बघू द्या. याचा आन्सर यायला पाहिजे द पिरियड ऑफ लिमिटेशन विल नॉट अफेक्टेड, सो बिकॉज नथिंग तिथे दिलेलं आहे सेक्शनमध्ये. सो याचा आन्सर 2 यायला पाहिजे. सो इथे 41चा आन्सर 2 यायला पाहिजे. त्यानंतर 42 जर घेतला आपण, सेक्शन क्वेश्चन नंबर 42, 141 नुसार ऑल कोर्ट्स विदिन द टेरिटरी ऑफ इंडिया, हे आन्सर इथे यायला पाहिजे. त्यानंतर पुढे येऊया आपण. याचा आन्सर 2 आहे 42चा. त्यानंतर आपण समोर जर आलो 43 वर, सो अंडर पार्टनरशिप ऍक्ट. सो पार्टनरशिप ऍक्ट, ऍक्च्युली हा क्वेश्चन माझा चुकलाय कारण मला लिंक आली नाही आणि मी याचा आन्सर पेपरमध्ये CBA लिहिलं. बट याचं जे आन्सर आहे ते प्रॉफिट आउट ऑफ कॅपिटल आणि बाय, मी पुस्तकामध्ये जे आहे तिथे बघतोय ते इंडिव्हिज्युअल, सो CAB असं यायला पाहिजे. तर CAB म्हणजे ए आन्सर याचं हे आहे. मी आन्सर हे सिलेक्ट केलं होतं बट माझं ते चुकलंय. त्यानंतर 44 मध्ये आपण सबसिक्वेंट सूट इज नॉट मेंटेनेबल, ओके, बिकॉज ड्रेस ज्युडिकेटा लागतो.
सो इथे आन्सर जे आहे त्याचं 2 येतं. त्यानंतर 45 ॲज पर द ए जातोय आपण ए ए ए पेपर सेट. तुम्ही तुमचे क्वेश्चन्स बघून घ्या कोणता पेपर सेट आहे तुमचा. 45 मध्ये जर आलो, when suit is withdrawn by the plaintiff, so to file a fresh suit within the limitations which was balanced in first suit has not been instituted. हा आन्सर याचं 2 येतं. सो दिस इज 2 अँड 46 चं आन्सर 30 डेज येतं. त्यानंतर इथे सेक्शन 65 येतं. दिस इज व्हेरी सिम्पल. त्यानंतर पुढे जर आलो आपण 48 48 मध्ये, सो 48चं माझं जे आन्सर आहे 48चं दॅट इज 4 आन्सर आहे हे वाला अंडर इंटॉक्सिकेशन, बिकॉज इथे फोर्सफुली इंटॉक्सिकेशन बद्दल बोलत नाही आहे. त्यामुळे दिस नॉट कम्स अंडर द जनरल एक्सेप्शन्स. सो पॉवर टू टेंडर अ पार्डन अ कंप्लाइज. सो याचं जे आन्सर आहे दॅट इज 3 यायला पाहिजे. 3 म्हणजेच ए बी ए करेक्ट अँड बी नॉट करेक्ट बिकॉज मेट्रोपोलियन मॅजिस्ट्रेट इज एम्पावर्ड ओनली. त्यानंतर 50चं जे आन्सर आहे ते इथे 14 सेक्शन बद्दल बोलतायत. 1 2 3 ही कव्हर होत आहे तिथे. सो ए अँड सी ए बी सी अँड ए बी सी आर करेक्ट. 3 आन्सर याचे यायला पाहिजे. त्यानंतर 51 मध्ये जर बघितलं आपण, द अप्रोप्रिएट गव्हर्नमेंट मे विथहोल्ड द कन्सेंट ऑफ द पर्सन सेंटेन्स कम्यूट. सो एक आन्सर याचं यायला पाहिजे बिकॉज हे कव्हर होत नाही आहे. सेंटेन्स इम्प्रिझनमेंट फॉर लाईफ, इम्प्रिझनमेंट फॉर ए टर्म नॉट एक्सीड 14 इयर्स, बिकॉज इथे फाईन मध्ये कन्वर्ट होत नाही. त्यानंतर 52 जर बघितलं आपण, सो ॲज पर द कोड ऑफ सिव्हिल प्रोसिजर डिक्री शॅल इन्क्लूड द एज्युडिकेशन फ्रॉम विच दॅट सोपा प्रश्नच आहे हा. एज्युडिकेशन फ्रॉम विच अँड अपील लाईज ॲज अन अपील फ्रॉम ऑर्डर. सो इथे एक आन्सर याचं यायला पाहिजे. तरी एकदा कन्फर्म करून घ्यावं लागेल पुस्तकातनं बघून. येस येस ठीक आहे. त्यानंतर पुढे येऊया आपण. थोडा डाऊट वाटतो मला इथे बिकॉज माझ्याकडे सीपीसी आता सध्या नाही आहे. असंच होतं की कधी कधी सोपे प्रश्न समोर येतात रोज वाचण्यात येणारे, बट कन्फ्युजन होतं. सो प्लीज इथे मला एक कमेंट करा जर माझा हा आन्सर चुकीचा असेल तर प्लीज, किंवा मी तुम्हाला क्लॅरिफिकेशन कमेंट्समध्ये देईल याचं. बिकॉज मी डायरेक्टली व्हिडिओ बनवते आता इथे विदाउट एडिटिंग तुम्हाला. त्यानंतर 53 मध्ये येऊया. ऑल आर दी करेक्ट आन्सर याचे यायला पाहिजे. 53चं, द कोर्ट एक्झिक्युटिंग अ ट्रान्सफर डिग्री शॅल हॅव पॉवर टू कोर्ट विच pass the degree such a power. This is very simple. The question is comes from the CPC. सिव्हिल बेस्ड पेपर होतात. मी लक्षात घेतलंच असेल तुम्हाला पेपर समोर आल्यानंतर खूप कमी क्वेश्चन्स CRPC किंवा अदर ऍक्ट्स मधून तुम्हाला होते. रेंट कंट्रोल आणि सीपीसी याच बेसवर थोडासा इथे टीपी कॉन्ट्रॅक्ट बेसवर आणि सिव्हिल बेस्ड क्वेश्चन पेपर होता. 54 ला 1.5. दिस इज व्हेरी सिम्पल क्वेश्चन अगेन. हा जो आन्सर आहे येतो याचा. त्यानंतर 55 जे आन्सर्स आहे ओरल इव्हिडन्सेस, याचा आन्सर जे आहे ते ओरल इव्हिडन्स येतं. त्यानंतर हा जो आहे तर शॅल नॉट इन्क्लूड बिल्डिंग, हा आन्सर येतो 2 याचा, जे की रेंट कंट्रोलचा आहे. सो रेंट कंट्रोलचे प्रश्न भरपूर आहेत. ठीक आहे. यासाठी कन्सेप्च्युअल क्लिअरिटी असणं अत्यंत गरजेचं आहे. बेअर ऍक्ट मी तुम्हाला पहिल्यापासूनच सांगत होते सगळ्यांना की ज्यांनाही वेळ मिळतो, सपोज कोणी लाईक एक पॉसिबिलिटी असते की जास्तीत जास्त वर्किंग जर असेल कोणी तर त्यांना नाही मिळत वेळ. बट भरपूर विद्यार्थी आहेत असे की ते ट्युशन्स क्लासेस करून होल प्रिपरेशनसाठी सगळा त्यांचा टाइम देतात. सो त्यांच्याकडनं मला फार जास्त अपेक्षा आहे की त्यांनी ज्यांचं एम आहे JMFC, सो त्यांनी प्लीज इथे फोकस करायला पाहिजे होता. वर्ड टू वर्ड कन्सेप्ट क्लिअर करून 12 बेअरच्या फक्त यामध्ये सिलेबसच्या बाहेरचं काहीही नाहीये. आणि खूप सारं रिव्हिजन जर केलं असतं तर पेपर सोपा नक्कीच गेला असता. आता तुम्हाला इथे कळतही असेल की येस, जर आपण एक्झॅक्टली जर बेअरची लँग्वेज टू लँग्वेज वाचली असती आणि रिव्हिजन केलं असतं तर पेपर सोपा गेला असता. अदरवाईज पेपर अवघड गेला असेल. 325 याचं आहे बिकॉज इथे कुठल्याही प्रकारे हत्यारे यूज केलेले नाही आहेत. 58 वर येऊया. 58 period of limitations for the balance of
मनी ॲडव्हान्स इन अ पेमेंट ऑफ अ गुड्स टू बी डिलिव्हर्ड टाइम फ्रॉम विच पिरियड बिगिन्स टू रन. सो माझं जे आन्सर आहे ते ॲज पर मी वेन द गुड्स ऑट टू बी डिलिव्हर्ड हे आन्सर दिलेलं आहे. मी अजूनही सांगते तुम्हाला, मी एमपीएससीची आन्सर की काही माझ्याकडे अजून नाही आहे, बट मला जेवढं येत आहे आन्सर मी तेवढं तुम्हाला करते आहे. त्यानंतर 59 मध्ये आहे ॲज पर द 3 ऑफ लिमिटेशन्स ॲक्ट सेक्शन 3 डिसमिस्ड आहे, सरळ सरळ. त्यानंतर 60 मध्ये एव्हरी पर्सन हू इज अरेस्टेड अँड डिटेन इन अ कस्टडी शॅल बी प्रोड्यूस टू बिफोर द नियरेस्ट ज्युडिशियल मॅजिस्ट्रेट, दॅट इज आर्टिकल 22 आहे. त्यानंतर 61 मध्ये जर आलोय आपण, तर ए अँड बी बोथ आर करेक्ट आहेत. तर द एनी पर्सन्स अँड द प्रॉमिसर हिमसेल्फ. सो डेफिनेटली इंडेमनिटीचा जो आन्सर आहे तुमचा ए 1 and 2 आर द करेक्ट आन्सर्स. त्यानंतर अंडर स्पेसिफिक रिलीफ ऍक्ट 62 चा जो क्वेश्चन आहे, यामध्ये माझा आन्सर मी ए अँड बी करेक्ट काढलेला आहे. मी कुठल्याही प्रकारे घरी येऊन पुन्हा पुन्हा पुस्तक चेक करून इथे आन्सर खूप सारे चेक केलेले नाहीये, एकदाच चेक केलेला आहे. तर आता ते सध्या आपल्याकडे तुम्ही या आन्सर की थ्रू जाऊ शकतात. 2-3 क्वेश्चनचं कन्फ्युजन जरी झालं तुम्हाला मला, तरी ते 2-3 दिवसात क्लिअर होईलच एमपीएससीची की आल्यानंतर, बिकॉज त्यांच्या आणि आपल्या आन्सर की मध्ये 1-2 प्रश्नाचा इकडे तिकडे फरक पडतोच थोडा तरी. नाही पडेल तर दॅट इज व्हेरी गुड. 63 मध्ये तुम्ही येऊ शकता, तर स्पीकर ऑफ लोकसभा कम्युनिकेट करण्यात येतं रेजिग्नेशनसाठी. त्यानंतर इथे तर ॲज यू ऑल नो की आन्सर असॉल्ट आहे, सोपं आहे खूप. दॅट ऑल आर इन्क्लुडेड 65 आन्सर जे आहे ते हे आहे. त्यानंतर पुढे जे येऊया आपण 66 वर, तर 66 जे आन्सर यायला पाहिजे, दॅट अ कॉन्ट्रॅक्ट फॉर द सेल ऑफ इमूव्हेबल प्रॉपर्टी इटसेल्फ डज नॉट क्रिएट एनी इंटरेस्ट एनी चार्ज. तर याचं आन्सर ऍक्च्युली माझं चुकलं आहे. मी सोडवलं तर म्हणजे आलं नाही मला, बट याचा आन्सर 3 आहे. ठीक आहे, सो याचा आन्सर 3 आहे. एनी चार्ज ऑन टू सच अ प्रॉपर्टी बट मे क्रिएट इंटरेस्ट on such a property. Okay, so in interest or charge on such a property, समथिंग हाच आन्सर इथे यायला पाहिजे. एनी इंटरेस्ट इन एनी चार्ज, सेकंड आन्सर इथे यायला पाहिजे आय थिंक सेकंड. ठीक आहे, सो त्यानंतर आपण पुढे येऊया 67 वर. अन ऍप्लिकेशन फॉर एक्झिक्युशन ऑफ ए डिग्री मूव्ड आफ्टर पिरियड ऑफ 12 years. तर एक्झिक्युशन ऑफ डिग्री जे आहे तर कंडोनेशन लागत नाही याला. त्यामुळे इथे इट इज मेंटेनेबल इज नॉट मेंटेनेबल ॲज फाईल्ड आफ्टर पिरियड ऑफ द लिमिटेशन, हे आन्सर यायला पाहिजे. त्यानंतर 68 वर येऊया. दॅट द मॅजिस्ट्रेट मे ॲट एनी टाइम डायरेक्ट टू सेल पेरिशेबल प्रॉपर्टी इफ प्रॉपर्टी सब्जेक्ट टू प्रॉपर्टी. सो बोथ आर द करेक्ट. सो याचं जे आन्सर आहे तुमचं ए अँड बी बोथ करेक्ट, ए यायला पाहिजे. येस, ए अँड बी बोथ करेक्ट. 68. त्यानंतर 69 मध्ये जाऊया. विच ऑफ द फॉलोइंग इज करेक्ट. सो याच्यामध्ये बाइंडिंग ओनली ऑन द पार्टीज ऑफ द सूट, हे आन्सर इथे यायला पाहिजे. त्यानंतर अंडर सेक्शन 42 ऑफ पार्टनरशिप ऍक्ट फर्म इज डिझॉल्व ऑन द हॅपनिंग ऑफ ए सर्टन कंटिंजन्सी विच डू नॉट इन्क्लूड वन ऑफ द फॉलोइंग. 70 मध्ये म्हटलं की डू नॉट इन्क्लूड वन ऑफ द फॉलोइंग. सो बाय गिव्हिंग अ नोटीस इन अ रायटिंग, हे आन्सर याचे यायला पाहिजे. त्यानंतर पुढे येऊया. द कोर्ट मे इश्यूज अ कमिशन्स फॉर ऑल आर दी अबो, यायला पाहिजे. त्यानंतर पुढे येऊया आपण. याचा आन्सर ऑल आर दी करेक्ट आहे. त्यानंतर नो जज और मॅजिस्ट्रेट शॅल बी कंपेल्ड टू आन्सर. 72 जे आन्सर आहे ते 2 यायला पाहिजे अपॉन अ स्पेशल ऑर्डर ऑफ सम कोर्ट. सो दिस इज द आन्सर इज 2. नाव यायला पाहिजे असं मी म्हणते तुम्हाला. म्हणजे आता एमपीएससीचे आन्सर की काय ते बघूया नंतर. एनी ऑफेन्स अंडर द इंडियन पिनल कोड मे बी ट्राईड बाय, यामध्ये मला थोडेसे कन्फ्युजन आहे. आयपीसी नुसार गेलं तर एनी अदर कोर्ट बाय विच सच ऑफेन्स इज शोन इन द फर्स्ट स्केड्यूल टू बी ट्रायबल. अँड बीचं जे आन्सर आहे द हाय कोर्ट. सो या दोन्ही पैकी शेड्यूल म्हटलं तर ते सीआरपीसी मध्ये जात आहे, आणि इंडियन पिनल कोड बघितलं तर हायकोर्टाला डायरेक्टली ज्युरिस्डिक्शन तिथे कुठेही नाही आहे. सो याचं जे आन्सर आहे आता सध्या कन्फ्युजिंग आहे, तर इथे बी सी हे आन्सर इथे यायला पाहिजे. म्हणजेच आपण ए अँड बी आर करेक्ट, ए अँड बी अँड ए बी सी आर करेक्ट यायला पाहिजे. बट मी थोडंसं इथे कन्फ्युजन आहे. जर सी आयपीसी नुसार गेलं तर हे आन्सर यायला पाहिजे ओनली सी, आणि बाकी मग नाही तर मग सगळेच यायला पाहिजे.
ऑल आर करेक्ट यायला पाहिजे CRPC नुसार. तर बघूया MPSCचा आन्सर काय येतो. त्यानंतर 75 मध्ये सॉरी 74 मध्ये जर आपण आलो, सो विच ऑफ द फॉलोइंग इज करेक्ट. द कोर्ट मे विच द कोर्ट मे Yes, upon an applications made to it for the purpose, fix the standard rate as the court deems just. So definitely याच्यामध्ये ऑल आर करेक्ट आहे. सगळ्याच याच्यावर इथे स्टँडर्ड रेंट फिक्स करण्यात येतो. त्यानंतर अंडर सेक्शन 18 ऑफ द लिमिटेशन्स ऍक्ट मध्ये माझं जे आन्सर आहे मी काढलेला 75 ओरल एव्हिडन्सेस हे माझा आन्सर आहे. त्यानंतर विच ऑफ द फॉलोइंग इज फॉल्स. या क्वेश्चन्स मध्ये फार कन्फ्युजन झालेली. फाल्स ट्रू एक्सेट्रा एक्सेट्रा. सो 76 जे आन्सर आहे, the transfer of property passes forthwith to transfer all the interest which the transferor is capable of passing the property. Every person is competent to contract and authorized to dispose of a transfer property not his own. He is competent to transfer such a property either wholly as easement can be transferred. So हे आन्सर इथे फाल्स असायला पाहिजे. मेअर राईट टू सू कॅन नॉट बी ट्रान्सफर बरोबर आहे. तर 76चं उत्तर 3 तुमचं यायला पाहिजे. त्यानंतर पुढे येऊया आपण 77ला. 77 द पर्सन्स मेकिंग अ प्रपोजल इज कॉल्ड. दिस इज व्हेरी सिम्पल, दॅट इज प्रॉमिसर. आणि ते 14 वर्ष 24 मध्ये दिलेले आहे. त्यानंतर द इरेग्युलॅरिटीज विच डू नॉट विशिएट्स. हे फार डीपली आन्सर होतं याचं, बिकॉज त्यामध्ये जाऊन आपल्याला रिव्हिजन करावं लागलं असतं. तर ज्यांचं रिव्हिजन नव्हतं किंवा ज्यांचा खूप जास्त अभ्यास नव्हता त्यांना असे प्रश्न अवघड गेलेले आहे. इवन मला सुद्धा अवघड गेले असावे, कारण माझंही रिव्हिजन नव्हतं किंवा कुठल्याही प्रकारे अभ्यासाला तेवढा वेळ भेटत नाही. त्यानंतर 80 वर येऊया आपण. बी लॉसेस हिज लाईफ इंटरेस्ट इन फार्म. डेफिनेटली दिस इज व्हेरी सिम्पल अगेन. सो हा एक क्वेश्चन येतो इथे. वेअर देअर इज अ ब्रीच ऑफ अ वॉरंटी बाय द सेलर. ब्रीच ऑफ द वॉरंटी ऑल आर द करेक्ट एज आन्सर मला वाटतं यायला पाहिजे. सो ऑल आर द करेक्ट. त्यानंतर 82चं जे आन्सर आहे, त्यानंतर 82 मध्ये विच ऑफ द फॉलोइंग फॉल्स. So vested interest means where on transfer of property and interest therein is created in favor of a person in terms specifying that it is to take effect forthwith on happening of specified answer without specifying a time when it is to take effect. हे मी अजून पुस्तकामध्ये बघितलं नाही आहे. बट याचा आन्सर जे आहे, वेस्टेड इंटरेस्ट मीन्स वेअर ऑन अ ट्रान्सफर ऑफ प्रॉपर्टी अँड इंटरेस्ट देअर इज क्रिएटेड इन फेवर ऑफ अ पर्सन, अ टर्म स्पेसिफाईंग दॅट इट इज टू टेक इफेक्ट forthwith on happening of a specified uncertain event without specifying the time when it is to take effect. So a term specifying that it is to take effect असं याचा आन्सर मला तरी वाटतं यायला पाहिजे, पण मी कन्फर्म नाही आहे. आय एम नॉट कन्फर्म अबाउट दिस क्वेश्चन. सो हे मला थोडंसं डाऊटफुल वाटतंय. सो तुम्हाला जर आन्सर माहित असेल तर प्लीज कमेंट करू शकता तुम्ही, किंवा आन्सर किती वाट बघूया किंवा आपण पुस्तकातनं बघूया. 83 मध्ये येऊया. इफ एनी पार्ट ऑफ ए सिंगल कन्सिडरेशन फॉर वन ऑर मोर ऑब्जेक्ट इज अनलॉफुल देन द अग्रीमेंट इज वाईड. इट कॅन बी पार्टली एन्फोर्स्ड. द एंटायर अग्रीमेंट इज इन्फोर्सेबल. सो इथे सिंगल कन्सिडरेशन मध्ये आहे आणि वन ऑर मोर ऑब्जेक्ट, सो इट इज टू आन्सर इथे यायला पाहिजे. Under sale of the goods act, unless a different intentions appears from the term of the contract stipulation as to the time of payment. So याचं जे आन्सर आहे 84चं, are not deemed to be the essence of the contract, हे यायला पाहिजे. त्यानंतर 85 मध्ये जे आहे या मध्ये हे मी याचा आन्सर मी ए अँड बी बोथ आर करेक्ट केलेला आहे. तर बघूया माझा आन्सर बरोबर आहे का. तुम्ही वाचून परत तुम्हाला एक कळेल. परत महाराष्ट्र रेंट कंट्रोलनुसार, महाराष्ट्र रेंट कंट्रोल भरपूर प्रश्न आले आहेत. कधी कधी होतं तसं, कधी कधी लिमिटेशन ऍक्ट मधूनच येतात, तर कधी कधी महाराष्ट्र रेंट मधूनच येतात, तर कधी कधी CPC ला पकडलं किंवा एक एक विषयावर कधीतरी जास्त फोकस एखाद्या वर्षी असतोच. आणि जास्त जागा असल्या म्हणजे थोडा अवघड पेपर येणार, हे पहिले मी तुम्हाला सांगितलं होतं. सो इथे जे आहे ते ए अँड बी बोथ आर करेक्ट असं मी इथे लिहिलेलं आहे. 86चा आन्सर जे आहे ते हे आहे. त्यानंतर 87 मध्ये 10 days आन्सर आहे. त्यानंतर 88 मध्ये जर गेलं, पर्सन शॅल नॉट बी प्रोसिक्युटेड अँड पनिश्ड फॉर अ सेम ऑफेन्स मोर दॅन वन्स. सो हे आन्सर इथे यायला पाहिजे. त्यानंतर 89 मध्ये जर आलो आपण तर एक आन्सर इथे यायला पाहिजे.
त्यानंतर A90 मध्ये लीज ऑफ इमोबल प्रॉपर्टीज ट्रान्सफर ऑफ, यामध्ये लीज जी आहे ते राईट टू एन्जॉय द प्रॉपर्टी. सो राईट टू एन्जॉय प्रॉपर्टी इथे आन्सर यायला पाहिजे. त्यानंतर 91 मध्ये आलो तर 91 मधलं जे आहे, सो वेअर द गुडविल ऑफ ए फर्म इज सोल्ड आफ्टर द डिझोल्युशन सो मे कॅरी ऑन बिझनेस, हे आन्सर इथे येत आहे. त्यानंतर पुढे येऊया. टू कमिट अन अफ्रे मिनिमम देअर इज 2 persons रिक्वायर्ड. Okay, and 93, come to the 93 questions. This is commit a fraud because no, no, this is the auction. So auction मध्ये इथे fraud commit होत नाही. This is not a fraud. This is not a lawful contract. This is a misrepresentation. Auction मध्ये तुम्हाला सांगण्याची गरज नसते की प्रॉपर्टी कशी आहे काय आहे, सो लाईक दॅट. सो इथे दिस इज नॉट अ फ्रॉड असं इथे म्हणू शकतो आपण. त्यानंतर मेकिंग ऑर पनिशिंग एनी इम्प्युटेशन्स ऑन अ समवन हु इज डेड, सो इट इज अ लीगल रिप्रेझेंटेटिव्ह. आन्सर 2 इथे यायला पाहिजे. 95 मध्ये जर आलो आपण, लायबिलिटी ऑफ ए पर्सन्स इन अ पोजेशन्स नॉट ॲज अ ओनर, सो 95 जे आन्सर आहे. So when the things claimed is held by the defendant as the agent of the trustee of the plaintiffs, and when it would not be extremely difficult, would not म्हटलं आहे, तर मग याच्यामध्ये A and B both are correct. A correct but B not correct. So answer is a 2 इथे यायला पाहिजे. A correct but B not correct. हे आन्सर इथे यायला पाहिजे. त्यानंतर 96 वर जर आपण आलो तर क्वेश्चन नंबर 96 जे आन्सर विदिन जे आहे, person who are parties to the document or their representative interest, persons who are not parties to the document or their representative. आय थिंक मी हे वाचलेलं नाही आहे. याचा आन्सर मी तुम्हाला कमेंट बॉक्स मध्ये 96 मी तुम्हाला सांगते. 99 मी सेक्शन वाचला नाहीये. आय थिंक ए अँड बी बोथ आर करेक्ट याचा आन्सर येतं, पण मी तुम्हाला कमेंट मध्ये सांगते एव्हिडन्स ऍक्ट काढून. त्यानंतर 97 मध्ये येऊया. फ्रीडम ऑफ रिलिजन्स इज गॅरंटीड अंडर द कॉन्स्टिट्यूशन ऑफ इंडिया. So this is the fundamental right. So fundamental right. त्यानंतर a persons entitled to the possession of a specific immovable property may recover it in the manners that is the CPC. नंतर 99 मध्ये लीज ऑफ इमोबल प्रॉपर्टी, that is all are the correct. त्यानंतर 100 जे आहे ते सिव्हिल जज सिनियर डिव्हिजन, हे आन्सर इथे आहे. थ्री आन्सर आहे. जस्ट गिव्ह मी 1 मिनिट. जर एव्हिडन्स ऍक्ट असेल तर मी तुम्हाला आत्ताच बघून सांगते. येस, सेक्शन 99 जो आहे तो सेक्शन 99 मला सध्या एकदम आठवत नाही आहे, त्यामुळे बघायचं काम पडते. सो सॉरी फॉर दॅट. हू मे गिव्ह एव्हिडन्स ऑफ अग्रीमेंट वेअरिंग टर्म्स ऑफ द डॉक्युमेंट. तर जो आपला क्वेश्चन आहे तो हाच आहे. दॅट इज येस, एव्हिडन्स ऍक्ट पर्सन्स मे गिव्ह एव्हिडन्स ऑफ एनी फॅक्ट टेंडिंग टू शो contemporaneous the agreement wherein the terms of the documents are that the first person who are not parties to the document or their representative interest. So person who are the parties to the document or their representative interest इथे म्हटलं, but इथे not म्हटलंय. So person who are not parties to the document or their representative interest may gives evidence of any fact and tending to show. सो इथे आन्सर जे आहे तुमचं, पर्सन्स हु आर नॉट पार्टीज टू द डॉक्युमेंट ऑर देअर रिप्रेझेंटेटिव्ह इन इंटरेस्ट, असं इथे आन्सर 2 इथे आन्सर तुमचं यायला पाहिजे. ओके, सो दिस इज द आन्सर इज 2. सो एवढे प्रश्न मी आता सध्या तुम्हाला देते आहे आणि यामध्ये तुम्ही घरी गेल्यानंतर चेक करू शकता की तुमचे किती बरोबर आले. पण जसं मी तुम्हाला सांगितलं की जे की एमपीएससीची हे आहे, काय म्हणू शकतो त्याला, आता येणारी उत्तरपत्रिका आहे, तर त्या उत्तरपत्रिकेमध्ये सुद्धा काही थोडेफार चेंजेस 1-2 प्रश्नांचे होऊ शकतात. सो आज जे आहे ते एवढा प्रश्न पत्रिकेचा जो पूर्ण आन्सर की मी तुम्हाला इथे व्हिडिओ मार्फत देण्याचा प्रयत्न करत आहे. सो तुम्ही तुमचे मार्क्स चेक करा. आता कट ऑफ लिस्ट कुठे लागेल किंवा किती लागेल, कशा प्रकारे लागेल. सो डेफिनेटली आपण जर विचार केला तर जसं की ॲव्हरेज विचार करू शकतो आपण कुठल्याही प्रकारे. लाईक आपण म्हणू शकतो की 2020 ला 74 समथिंग जागा होत्या. 2020चा पेपर आपण थोडंसं इथे कॅल्क्युलेट करू शकतो. त्यामध्ये 74 जागेसाठी जर इथे 64 ला तुमचा कट ऑफ लागत असेल, ठीक आहे की नाही, तर पेपर हा
हा आत्ताचा जसा पेपर आहे तशाच प्रकारे पेपर होता असं म्हणायला हरकत नाही. म्हणजे आता आजचा जो पेपर आहे त्याच प्रकारे त्या लेवलचा पेपर 2020चा होता आणि 74 जागासाठी 64 समथिंग वर रिझल्ट लागलेला. त्यानंतर आपण 2021चा जो पेपर आहे तो नाही पकडू शकत. यस 21 समथिंग, यस 21चाच, बिकॉज तो खूप इझी होता आणि म्हणून 78 पॉईंट समथिंग किंवा 79 पॉईंट वर इथे त्याचा रिझल्ट लागला होता, जागा जरी कमी असेल तरी, आणि जागाही कमी होत्या त्यामुळे 63 समथिंग जागा होत्या, 64. येस. सो हा जो कट ऑफचा विचार केला तर त्याचे डबल जागा आहे आणि पेपरही थोडासा एक 70-80% अवघड होता. तर जर इथे तुमचे 1140 विद्यार्थी आता सपोज इथे जर एक्झाम देत पास होण्याच्या प्रयत्नात असेल तर 70% लोकांना इथे पेपर जवळपास थोडासा अवघड गेला आपण असं म्हणू शकतो. आणि यामध्ये जास्तीत जास्त कट ऑफ लागण्याची आता जरी पॉसिबिलिटी आहे ती पॉसिबिलिटी 64 to 65 या दरम्यान असू शकते. याच्या वर पॉसिबिलिटी कमी आहे की कट ऑफ जाईल आणि तुमचा जो हे आहे पेपर आहे 65च्या वर जाईल. सो मी अर्जंटमध्ये तुम्हाला हा व्हिडिओ बनवून टाकते की तुम्हाला तुमचे आन्सर्स कॅल्क्युलेट करता यावे. बाकीचे डिस्कशन्स आहेत आता इथून पुढे ते मी तुम्हाला नक्कीच मार्गदर्शन करेन. सो थँक्यू सो मच.